नमस्कार. जर्मन शिकूया मराठी चॅनलमध्ये पुढच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आपण या भागामध्ये पाहणार आहोत अल्फाबेट. जर्मन भाषेमध्ये टोटल अल्फाबेट 30 आहेत. जसं इंग्लिशमध्ये अल्फाबेट 26 आहेत. सेम जर्मन भाषेमध्ये टोटल अल्फाबेट 30 आहेत. आता इंग्लिशचे अल्फाबेट आणि जर्मनचे अल्फाबेट थोडे साम्य आहेत आणि उच्चार थोडा डिफरन्स आहे आणि 4 हे अल्फाबेट वेगळे आहेत. चला तर मग आपण करायची का सुरुवात? चला करूया सुरुवात अल्फाबेट. ओके. अल्फाबेट मध्ये आ, आ, बे, बे, से, से, डे, डे, ए, ए, एफ, एफ, गे, गे, हा, हा, ई, ई, यॉट, यॉट, खा, खा, एल, एल, एम, एम, एन, एन, ओ, ओ, पे, पे, खू, खू, एर, एर, एस, एस, टे, टे, ऊ, ऊ, फाव, फाव, वे, वे, एक्स, एक्स, एप्सिलॉन, एप्सिलॉन, झेड, झेड. हे झाले 26 अल्फाबेट. आणि नेक्स्ट दुसरे वेगळे 4 कोणते आहेत? ए उमलाउट, तो डॉट दिसताना डबल डॉट त्याला म्हणतात उमलाउट. ए उमलाउटला म्हणतात य, य. ओ उमलाउट यो, यो. आणि यू उमलाउट यू, यू. एक्स, एक्स, बीटा, बीटा साइन आहे ना एक्स. आता जर्मन आणि इंग्लिशचे अल्फाबेट उच्चार थोडे डिफरन्स आहेत, पण लिहिताना स्पेलिंग वगैरे सेमच येते. आता याच्यामध्ये डिफरन्समध्ये 2 आहेत. ज, इंग्लिशचं जे आहे ना ते जर्मनमध्ये यॉट म्हणतात, यॉट. आणि व्ही आहे ना, व्हीचं उच्चारातील फाव, फाव. ओके. हे तुम्ही लक्षात ठेवायचे. 2-3 वेळेस रिवाईज केलं ना तर हे क्लिअर होत आहेत. ओके. आणि हे जे 4 आहेत ना, जस्ट तुम्ही आता लक्षात ठेवा. आपण जसं आपले लेक्चर जातील त्याच्यामध्ये आपण पाहणारच आहोत याचा यूज कसा करायचा, कुठं वापरलं जातं, जसं हे सेंटेन्समध्ये त्याचा उच्चार कसा करायचा, हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आता जस्ट फक्त अल्फाबेट हे लक्षात ठेवायचे आणि रिवाईज करायचं. ओके. ओके. आता आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत नंबर्स. ओके. जर्मन भाषेतले नंबर्स कसे आहेत हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके.